आज आपण आपल्या सर्वांची आवडती सुकी मच्छी म्हणजे सुका जवला आज आपण बनवणार आहोत, तो देखील कोकणातल्या अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने। तर तो कशा पद्धतीने बनवायचा हे आता आपण बघून घेऊयात आणि रेसिपी बनवायला सुरुवात करूयात। सर्वात प्रथम इथे मी 1 वाटीवरून सुका जवळा घेतलाय। इथे आपण जवळा घेताना ना सफेद जवळा घ्यायचा, कधी पण पिवळा जवळा घ्यायचा नाही, म्हणजे लालसर असतो ना तो घ्यायचा नाही, तो जरा जुना असतो। आणि सफेद जवळा असतो ना हा नवीन जवळा असतो, म्हणजे ताजा असतो, त्यामुळे सफेद जवळा घ्यायचा। तर इथे मी 1 बाउल भरून हा जवळा घेतलाय। आता हा जवळा आहे ना मी व्यवस्थित साफ करून चाळणीमधून चाळून घेतलाय, कारण याच्यामध्ये ना काही कचरा किंवा बारीक बारीक दगडी असतात ना, त्यामुळे घेताना आपल्याला हा जवळा व्यवस्थित साफ करून चाळून घ्यायचा आहे। आता जवळा आहे ना आपण एका पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात। आता याच्यामध्ये आपण हा जवळा पाण्यामध्ये बुडेल इतकं पाणी घालायचं आपल्याला, असं हाताने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचंय। आणि हे जे पहिलं पाणी आहे ना ते आपल्याला फेकून टाकायचंय। आता जवळा व्यवस्थित धुवून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण ना पुन्हा थोडंसं पाणी ओतायचंय, म्हणजे जवळा आहे ना आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचंय। आता याच्यामध्ये पाणी मी यासाठी घातलंय, आता सुका जवळा असल्यामुळे ना खाताना आपल्याला थोडा कचकच लागतो, त्यामुळे याच्यामध्ये ना असं पाणी ओतून ठेवायचं साधारण 5 ते 10 मिनिटं, म्हणजे आपली फोडणी तयार होईपर्यंत हा जवळा आपल्याला असा पाण्यामध्ये भिजत ठेवायचा, म्हणजे खाताना तो छान असा नरम लागतो। आता फोडणीसाठी मी ते कढईमध्ये ना ही 1 पळी भरून तेल घेतलंय। आता सुकी मच्छी असल्यामुळे ना तेल थोडंसं जास्त घ्यायचंय, म्हणजे मला तरी जास्त आवडतं, पण तुम्ही जर तेल कमी खात असाल ना तर कमी घेतलं तरी चालेल। तर आपला तेल इथे व्यवस्थित तापलं ना की याच्यामध्ये आपण फोडणीसाठी ठेचलेली लसूण घालूयात। तर इथे मी 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या ठेचून। आता इथे लसूण आहे ना आपल्याला हलकीशी तेलामध्ये लाल करून घ्यायची आहे, म्हणजे लसणीचा स्वाद आहे ना तो छान तेलामध्ये उतरेल। आणि गॅस आहे ना मीडियमच ठेवलाय। थोडीशी लसूण आपण परतून घेऊयात। ठेचून घेतली ना की त्याचा स्वाद देखील छान उतरतो तेलामध्ये, त्यामुळे अशी ठेचून घ्यायची। आता इथे आपली लसूण हलकीशी लाल झाली ना की याच्यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालूयात। आता कांदा पण आपल्याला ना एकदम लाल नाही करायचा आहे, हलक्याशा गुलाबी रंगापर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे। कधी पण तुम्ही जेव्हा सुकी मच्छी आपण बनवतो ना तेव्हा त्या सुकी मच्छीमध्ये ना कोणतंही साहित्य ना कमी वापरायचं, म्हणजे कांदा म्हणा टोमॅटो म्हणा हे पदार्थ जरा कमी वापरायचे, आणि सुकी मच्छी जास्त असली पाहिजे, म्हणजे खाताना त्याची टेस्ट जास्त लागते आपल्याला। त्यामुळे इथे मी तुम्हाला सुका जवळा ना अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे। याच्यामध्ये आपण काही जास्त साहित्य नाही वापरणार आहोत। जितकं आपण साधं सिंपल बनवू ना तितकी सुकी मच्छी खाताना खूप छान लागते, म्हणजे त्या सुक्या मच्छीची टेस्ट आहे ना ती जास्त उतरते। त्यामुळे बाकीचं साहित्य आपल्याला जास्त नाही घालायचं, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवायचं। आता इथे आपला कांदा आहे ना हलकाशा गुलाबी रंगावरती फ्राय करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण लाल तिखट घालूयात। तर इथे मी 2 चमचे लाल तिखट वापरत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील वापरू शकता। आता याच्यामध्ये ना आपण पाव चमचा हळद घालूयात आणि सर्व व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊयात। आणि या मसाल्याने आपण एक साधारण अर्धा मिनिट बारीक गॅसवरती तेलामध्ये फ्राय करून घेऊयात। आता इथे आपला मसाला व्यवस्थित फ्राय झाला ना की याच्यामध्ये आपण भिजत घातलेला जवळा घालायचा आहे, आणि आपण ज्या पाण्यामध्ये जवळा भिजत घातला होता ना त्यातलं सर्व पाणी मी काढून घेतलंय। तर इथे फक्त आपण जवळाच घालायचा या फोडणीमध्ये आणि असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। आणि जवळा घातल्यानंतर ना आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे। आता आपला जवळा आहे ना फोडणीमध्ये व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये ना अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण 3 ते 4 चमचे, म्हणजे आपला जवळा आहे ना व्यवस्थित नरम शिजेल। आता गॅस बारीक करायचा आहे आणि यावरती आपण एक झाकण ठेवूयात, आणि एक साधारण आपण 3 ते 4 मिनिटं या जवळ्याला व्यवस्थित वाफ काढून घेऊयात। आता 3 ते 4 मिनिटांनंतर आपण या कढईवरचं झाकण काढूयात। आता आपण थोडंसं परतून घेऊयात। आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात। त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण 4 कोकम घालूयात। कोकममुळे ना छान अशी आंबट अशी चव येते, त्यामुळे तुम्ही कोकम नक्की वापरा। आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात। आता आपण पुन्हा हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात।
आता जवळा व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर आपण पुन्हा याच्यावरती एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवूयात. तर आता 2 मिनिटानंतर आपण यावरचं झाकण काढूयात. तर इथे आपला सुका जवळा तयार झालाय. हा बघा, मस्त असा चमचमीत झालाय आणि छान सुगंध देखील येतो जवळ्याचा. तर आता इथे आपला जवळा तयार झालाय. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा जवळा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे इथे आपला अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला सुका जवला तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने हा सुका जवला नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.